चक्क फ्लॅटच्या दरात बंगलो. होय, कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण आणि बरंच काही. कणकवलीत फ्लॅटच्या दरात बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 8605 74 10 30 आणि 9545 18 99 89. 2022 हे वर्ष संपत आलंय आणि या वर्षाला निरोप देण्यासाठी तसेच पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी अनेक पर्यटक हे कोकणात दाखल झालेत. 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर वेंगुर्ला तालुक्यातील शिरोडा वेळागर बीचला पर्यटकांची अधिक पसंती मिळते. पाहूया. दोन 2022 हे वर्ष आता संपत आलेलं आहे आणि 31 आहे आणि 31च्या पार्श्वभूमीवर अनेक पर्यटक जे आहेत ते कोकणात सुद्धा दाखल झालेले आहेत. पर्यायाने या ठिकाणी वेंगुर्ले तालुक्यातील पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेला समुद्रकिनारा म्हणजे शिरोडा समुद्रकिनारा आणि या शिरोडा वेळागर समुद्रकिनाऱ्यावर सुद्धा 31च्या पार्श्वभूमीवर किंवा गेले 4 दिवस सुट्ट्या घेऊन वर्षाला निरोप देण्यासाठी अनेक पर्यटक या ठिकाणी पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी शिरोडा बीचवर दाखल झालेले आहेत. बरीच गर्दी आपल्याला शिरोडा बीचवर पाहायला मिळते. इकडची हॉटेलसुद्धा सध्या फुल आहेत. कुठेतरी गोव्यातील गर्दीचा विचार करता या ठिकाणी काही प्रमाणात शांत समुद्र आहे किंवा या ठिकाणी शांतता आहे आणि गोव्याच्या गर्दीपासून थोडंसं लांब आपल्याला एक व्यवस्थित पर्यटन करता यावं यासाठी या पर्यटकांनी देशविदेशातील पर्यटकांनी या शिरोडा वेळागर बीचला सुद्धा पसंती दिलेली आहे. त्याचप्रमाणे वेंगुर्ला असेल, भोगवे असेल, निवती असेल या ठिकाणी सुद्धा पर्यटक या ठिकाणी हजेरी लावत आहेत. गेले 4 दिवस ही समुद्रकिनारे असतील, इकडची हॉटेल्स असतील ही फुल आहेत आणि पर्यटनाचा आनंद घेत आहेत. मी आता शिरोडा वेळागर बीचवरती आहे आणि या ठिकाणी अनेक ठिकाणचे पर्यटक दाखल झालेले आहेत. या समुद्राच्या पाण्यात आंघोळ करून या ठिकाणच्या पर्यटनाचा आनंद ते लुटत आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणची उंट राईड असतील, घोड्याची राईड्स असतील, त्याचप्रमाणे या ठिकाणी इतर बाईक आहेत ज्या समुद्र किनाऱ्यावर फिरवल्या जातात या राईड्स असतील. त्याचप्रमाणे समुद्रात पाण्यात ज्या बोटिंगची मजा असेल हे सुद्धा पर्यटक या ठिकाणी आनंद त्यांना या ठिकाणी मिळत आहे शिरोडा वेळागर बीचवर. त्यामुळे पर्यटनाचा आनंद, मनसोक्त आनंद घेण्यासाठी पर्यटक आलेले आहे. 31 डिसेंबर आहे आणि या पार्श्वभूमीवर जी आहे ती या ठिकाणी शिरोड्यामध्ये सुद्धा आपल्याला गर्दी पाहायला मिळते. अनेक पर्यटक आहेत, देश विदेशातील पर्यटक दाखल झालेले आहेत आणि कुठेतरी एक शांत समुद्र असल्यामुळे या ठिकाणच्या समुद्रात आपल्या जी मजा लुटण्यासाठी पर्यटक आहेत. गेले 4 दिवस या ठिकाणी ही मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे ती पर्यटकांची पाहायला मिळते. आपण या ठिकाणच्या जाणून घेणार आहोत कशा प्रकारे हे पर्यटन या ठिकाणी आहे आणि कोणकोणत्या या ठिकाणी पर्यटकांना सुविधा मिळतात आणि कशा प्रकारे पर्यटन हे या ठिकाणचं सुरू आहे आणि किती दिवस हे पर्यटन या ठिकाणी चालणार आहे. शिरोडा बीच एक वेगळं बीच आहे. हे गोवापेक्षा वेगळं आहे आणि फार चांगलं आहे आणि रश पण नाही आहे. इथे वेगळे लोक येतात, मस्तपैकी मजा करतात आणि खेळायला पण जास्त हे आहे, बोट आहे आणि ते गाडी आहे, सगळं आहेत आणि त्याला ते गोडा पण आहेत. खूप गर्दी आहे त्यामुळे इथे लोक कमी आहे पण मस्त आहे गाडी. हे बीच हॉटेल आम्ही आंबोलीमध्ये आहेत. आंबोलीला ते हॉटेल बुक केले आहेत. आम्ही आंबोलीवरून आले. मी बेळगावचा आहे, सुरेश पाटील म्हणून. क्लीन लग रहा है. गोवा से भी अच्छा है बीच. जवळजवळ 24 तारीखपासून इकडे हजारो पर्यटक येऊन गेलेले आहेत आणि आज जातात येतात आहेत. 4ही दिवस जवळपास पुष्कळ इकडे आहेत लोक.
मिळतं या लोकांना ना आंघोळ करायला खूप मजा येते या लोकांना, आणि त्या सर्व आपले म्हणजे जे मनसोक्त इकडे आंघोळ वगैरे करून लोक जातात. काय रे? हा, विदेशातले पण लोक पर्यटक पुष्कळ येतात, जातात, संध्याकाळी जातात. असं इकडे हॉटेल पण चांगले आहे, सर्वकडे रिसॉर्ट आहे, चांगले त्यांची सोय पण होते. पर्यटकांना विदेशी असू दे नाही तर देशी असू, सर्वांची चांगली सोय होते इकडे. नाही, शिरोडा बीच खूप छान आहे. म्हणजे आम्ही गोव्याला पण जाऊन आलो आहे, इवन केरळला आणि अजून दुसरीकडे पण फिरून आलो आहे. पण शिरोडा बीचवरती एक छान फॅमिलियर वाटतं. इकडे लाईफ गार्ड वगैरे पण चांगले आहे तिथे सेविंगसाठी. आणि बीच म्हणजे समुद्र किनारा खूप छान आहे, खूप क्लीन आहे. आणि इथे आलं की असं इथे सगळे जंतू आणि दिसतात. पण आता गोव्याला गेलं की ते आता खूप कमी होत जात आहे. इकडे कसं क्रॅब दिसणार तुम्हाला, पाणी कसं इथेच दिसेल तुम्हाला. आणि असं काय बोलतात त्याला, पाण्यामध्ये जायलाही माणुसकी आहे. सेफ वाटतं इकडे. हा. सो त्यामुळे इथे चांगलं. शिरोड्याला जरा जास्त, गोव्यापेक्षा आम्हाला तर इथे यायला जास्त बरं वाटतं. आम्ही बेळगाववरून आलो इकडे. ॲक्च्युली आम्ही गोव्याचेच आहोत पण बेळगावला असतो. पण आम्हाला इथे जास्त छान वाटायला लागलं आता यायला, म्हणून आम्ही गोवासून जास्त शिरोडाच प्रिफर करतो. आणि कुठे जायला आवडतं का तुम्हाला वेंगुला? आपलं एक कोकण आहे, कोकणात आणि कुठे नाही, बघितलं? कोकणात ऑलमोस्ट रत्नागिरीला पण जाऊन आलोय, मालवण पण आम्ही जाऊन आलोय. त्यामुळे तिथे ऑलमोस्ट सगळीकडे चांगलंच आहे, कुठे असं हे नाही आहे. पण इकडे कसं जरा त्याचं एक होम टाउन वाईब अशी येते. आणि आपले लोक आमचं खायला जेवण वाटते. पण ह्याच आमच्याच पट्टीचं इथे चांगलं मिळतं आम्हाला. इवन इकडचं मंदिर आहे, वेतोबा देऊळ, आपलं रेडीचं गणपती मंदिर, माहुली मंदिर, ते पण खूप छान वाटतं जायला. आणि गर्दी वगैरे नसल्यामुळे तसं बसायला तिथे टाईम स्पेंड करायला चांगलं वाटतं. आणि शिरोडा समुद्र किनारा बऱ्यापैकी लोकांच्या प्रचलित आहेत. आणि दुसरं म्हटलं तर की शिरोडा हे शांत आणि चांगले म्हणजे बऱ्यापैकी हॉटेल्स आहेत, शांत हॉटेल्स आहेत तिकडे. आणि सुविधा पण चांगल्या आहेत, कमी स्वस्त वगैरे अशा दरात तिथे सुविधा आहेत. आणि तिथे वॉटर स्पोर्टचा बिझनेस आहे. वॉटर स्पोर्टमुळे बऱ्यापैकी लोक बँगलोर म्हणा, मुंबई, कलकत्ता, राजस्थान, दिल्ली अशा अनेक प्रकारच्या राज्यातून वॉटर स्पोर्ट्ससाठी लोक इथे येतात. आणि वॉटर स्पोर्ट्ससाठी तिथे खूप डिमांड आहे. अशा प्रकारचं वॉटर स्पोर्ट तिथे होणं अजून गरजेचं आहे. आणि दुसरं म्हटलं, हॉटेल्स जे चालतात ते हॉटेलवर तिथे यायला रस्ता नाही. रस्त्यामुळे खूप प्रॉब्लेम होतो की शासनाची दुर्लक्ष आहे. गेले अनेक वर्ष आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने, मी स्वतः ग्रामपंचायत माझी सदस्य आता, तरी पण आम्ही खूप प्रयत्न केले ह्याच्यासाठी की शासनाने हा रस्ता दुरुस्त करून तिथे चांगल्या सुविधा, पार्किंग, पाण्याची सोय वगैरे सगळं करणं गरजेचं होतं. आणि ती गरज नसल्यामुळे लोक तिथे येतात आणि दुसऱ्या दिवशी मग ते एका दिवसासाठी राहतात आणि दुसऱ्या दिवशी गोव्याला निघून जातात. असं त्यांना कुठेतरी खंत वाटते अशी. दुसरं म्हटलं कसं, आपलं शिरोडा बीचवर लाईफ गार्डची खरीच गरज आहे. आणि आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने एक लाईफ गार्ड ठेवलेला आहे. पण लोकांची मागणी आणि आमची पण मागणी आहे, ग्रामपंचायतची पण मागणी आहे की लाईफ गार्ड तिथे असणं गरजेचं आहे. आणि ते लाईफ गार्ड ठेवणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण धोक्याची, एक पर्यटक कुठेतरी दगावला वगैरे तर त्याला त्रास होऊ नये, बीचचं नाव खराब होऊ नये, याच्यासाठी लाईफ गार्ड शासनाने त्वरित ठेवणं गरजेचं आहे. कारण आज उद्या 31 आहे आणि 31 असल्यामुळे काही भरपूर लोकांची गर्दी असते. आणि त्या गर्दीत एक लाईफ गार्ड काही करू शकत नाही. त्याची मागणी करून सुद्धा आम्ही शासन दुर्लक्ष करत आहे की शासनाने लगेच ते 2-3 तरी लाईफ गार्ड त्वरित ठेवा किंवा एक पोलीस तिथे ठेवाय. कारण ते गर्दी असल्यामुळे काही लोक दारू पिऊन दंगा करतात. पोलिसांची पण तिथे गरज आहे. एक पोलिसाची पण गेली 10 वर्ष आम्ही मागणी करतोय, परंतु शासन त्याच्यावर दुर्लक्ष करत आहे. एक पोलीस किंवा होमगार्ड, 2 होमगार्ड असणं गरजेचं आहे. सुविधा चांगल्या आहेत, मालवणी जेवण आहे आणि चांगल्या रेटमध्ये 800 रुपयापासून ते 1,500पर्यंत रूम, चांगल्यापैकी रूम आहेत. काही लोकांचे जे लहान रूम आहेत ते 800 रुपयापासून ते 1,000-1,500पर्यंत रूम चांगल्यापैकी आहेत. आणि सुविधा चांगली आहे, तिथे प्रायव्हसी चांगली मिळते आपल्या बीचवर. त्यामुळे शिरोडा हे बीच लोकांना खूप आकर्षित करत आहेत. संपूर्ण कोकण
अपडेटसह जगभरातील ताज्या घडामोडी सर्वात प्रथम पाहण्यासाठी कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि लेटेस्ट अपडेटसाठी बेल आयकॉन क्लिक करा.